हां, कोणता टॉपिक आपण पाहतोय? हायड्रोजन. हायड्रोजनमध्ये आपण मेन पॉईंट पाहतोय हार्ड वॉटर अँड सॉफ्ट वॉटर. हां, याच्यामध्ये आपण कोणता पॉईंट पाहतो तर सांगा. रिमूव्हल ऑफ हार्डनेस. बरोबर. रिमूव्हल ऑफ हार्डनेस, टेम्पररी हार्डनेस अँड परमनंट हार्डनेस. तर आपला पॉईंट चालू होता रिमूव्हल ऑफ परमनंट हार्डनेस. तर याच्यामध्ये आपण टोटल 4 मेथड्स पाहतोय. ओके. फर्स्ट मेथड कोणते सांगा? वॉशिंग सोडा. हां, परमनंट हार्डनेस रिमूव्ह करण्याच्या 4 मेथड्स आहेत. फर्स्ट मेथड इज वॉशिंग सोडा, सेकंड मेथड इज कॅल्गॉन्स मेथड, थर्ड मेथड इज आयन एक्सचेंज मेथड अँड 4 नंबर इज सिंथेटिक रेझिन मेथड. हां, सिंथेटिक रेझिन मेथड आपली चालू आहे. याच्यामध्ये आपण 2 पॉईंट पाहतोय. फर्स्ट पॉईंट आपण पाहतोय कॅटायन एक्सचेंज रेजिन्स आणि सेकंड आपण पाहतोय ॲनायन एक्सचेंज रेजिन्स. तर आपण लास्ट लेक्चरला कॅटायन एक्सचेंज रेजिन आपण कंप्लीट केलं होतं. बरोबर. परत एकदा बघा, थोडंसं आपण एक्सप्लेन करूया कॅटायन एक्सचेंज रेजिन. नोट्समध्ये बघा कॅटायन एक्सचेंज रेजिन याच्यामध्ये आपण फर्स्ट पॉईंट लिहिलं होता कंटेन ॲसिडिक ग्रुप. राईट, कंटेन ॲसिडिक ग्रुप. तर कॅटायन एक्सचेंज रेजिनमध्ये कोणते ग्रुप असतात सांगा? तर ॲसिडिक ग्रुप असतात. ॲसिडिक म्हणजे COOH किंवा SO3H. आणि आपण असं खाली लिहिलं होतं कॅपेबल ऑफ एक्सचेंजिंग H+ ions for Ca2+, Mg2+, Na+ and other cations present in hard water. आणि त्याखाली आपण रिएक्शन लिहिली होती. बरोबर. आणि शेवटी एक महत्त्वाचा पॉईंट आपण सांगितला होता, वॉटर इज ॲसिडिक. वॉटर कोणतं असतं? ॲसिडिक. कारण ही रिएक्शन केल्यानंतर काय मिळतात आपल्याला? H+ मिळतात. ओके. H+ आयनचं कॉन्सन्ट्रेशन आपल्याला मिळतं, म्हणून ते वॉटर कसं असतं? ॲसिडिक. चला, सेम पॉईंट आहे ॲनायन एक्सचेंज रेजिन. फक्त इथं काय सांगा? ॲनायन एक्सचेंज होतात. ॲनायन म्हणजे काय? तर निगेटिव्हली चार्ज आयन, यांना आपण काय म्हणतो? ॲनायन. तर इथे काय होतं? ॲनायनचं एक्सचेंज होतं. पाठीमागं आपण बघितलं कॅटायनचं एक्सचेंज होत होतं, इथं ॲनायनचं. पहा, मग याच्यामध्ये फर्स्ट वन लिहायचं आहे कंटेन बेसिक ग्रुप. कंटेन बेसिक ग्रुप याच्यामध्ये कोणते ग्रुप असतात सांगा? तर बेसिक ग्रुप्स असतात. नोट करायचं साईड बाय साईड. ॲनायन एक्सचेंज रेजिन्स. तर फर्स्ट पॉईंट कंटेन बेसिक ग्रुप्स. तर याच्यामध्ये बेसिक ग्रुप असतात. आता बेसिक म्हणजे कोणते? तर OH हा बेसिक ग्रुप आहे किंवा NH2 ग्रुप. तर OH NH2 हे कोणते ग्रुप आहेत सांगा? तर बेसिक ग्रुप आहेत OH NH2. ओके. हां, ऑक्सिजन ॲटमवरती काय असतं सांगा? लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. किती? 2 लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असतात. नायट्रोजन ॲटमवरती पण काय असते? लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असते. ओके. मग लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जर असेल तर ही स्पेसिस काय म्हणून ॲक्टिव्ह होते सांगा? तर बेस म्हणून ॲक्टिव्ह होते. ओके. तर हे आहेत बेसिक ग्रुप. त्यानंतर याच्यामध्ये नेक्स्ट पॉईंट लिहायचं आहे. नेक्स्ट पॉईंट लिहायचं आहे कॅपेबल ऑफ एक्सचेंजिंग OH- आयन्स. कॅपेबल ऑफ एक्सचेंजिंग OH- आयन्स. पाठीमागं आपण काय लिहितो? H+ आयन्स लिहिलं होतं. पाठीमागं आपण काय लिहितो? H+ आयन. इथे लिहितो OH- आयन्स. कॅपेबल ऑफ एक्सचेंजिंग OH- आयन्स फॉर कोणते आयन्स असतात सांगा बरं? ॲनायन असतात हार्ड वॉटरमध्ये. पहा, हार्ड वॉटर म्हणजे काय सांगतो आपण? एकतर बायकार्बोनेट, क्लोराइड्स किंवा सल्फेट सांगतो आपण. ओके. क्लोराइड्स म्हणजे Cl- हा ॲनायन. बायकार्बोनेट म्हणजे कोणता सांगा? HCO3-. सल्फेट म्हणजे कोणता? SO4. SO4 वरती 2- चार्ज असतो, लक्ष ठेवा. ओके. Cl- HCO3- SO4 2-. कॅपेबल ऑफ एक्सचेंजिंग OH- आयन्स for Cl- HCO3- SO4 2- and other anions in hard water. सर्व टाईपचे ॲनायन काय होतात याच्यामधून? रिमूव्ह होतात. सर्व टाईपचे ॲनायन याच्यामधून काय होतात? रिमूव्ह होतात. सर्व टाईपचे ॲनायन्स. आता लक्ष द्या इकडं. पहा, आपण काय करूया? हे घेऊया ॲनायन एक्सचेंज रेजिन. मला सांग, ॲनायन एक्सचेंज रेजिनमध्ये ग्रुप कोणते असतात? बेसिक ग्रुप असतात. ओके. बघा RNH2. समजा हा आहे तुमचा ॲनायन एक्सचेंज रेजिन. RNH2. ROH पण तुम्ही इथे लिहू शकता. प्लस वॉटर प्लस H2O. आता नीट लक्ष द्या. इथं नायट्रोजन ॲटमवरती काय असतं सांगा? लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. H2O कसं लिहितो आपण सांगा? H+ OH- असं लिहितो ना आपण? वॉटर H+ OH-. बघा बरं आता. तर ही जी लोन पेअर आहे तो काय करणार? ह्या H+ ला डोनेट करणार. याचा अर्थ हा जो H+ आहे तो ह्या नायट्रोजन ॲटमला अटॅच होईल आणि काय तर होईल बघा? RNH3 होणार.
इथं नायट्रोजन C4 झाले बघा, इथं 3 हायड्रोजन आणि एक हा R अटॅच आहे म्हणून N वरती पॉझिटिव्ह चार्ज आला. शिल्लक काय राहिलं वॉटरमध्ये OH मायनस. समजलं सर्वांनी इथपर्यंत? बघा काय तयार झालं आहे RNH3 प्लस OH मायनस. चला पुढे बघा RNH3 प्लस RNH3 प्लस OH मायनस RNH3 प्लस OH मायनस प्लस. समजा यापैकी एक anion आहे हार्ड वॉटरमध्ये, समजा Cl मायनस आहे, तर काय होणार सांगा बरं. anion एक्सचेंज करायचं फक्त anion. सांग इथं anion कोणता आहे OH मायनस, इथं anion कोणता आहे Cl. तर anion फक्त एक्सचेंज करायचे. anion एक्सचेंज रेंजमध्ये anion एक्सचेंज होतात. सांगा बरं काय होणार. Cl मायनस येणार, OH मायनस जाणार. म्हणजे इथे काय होणार बघा RNH3 प्लस Cl मायनस प्लस OH मायनस. समजलं सर्वांना. तर इथं काय झालं anion एक्सचेंज झाला. आता लक्षकडं तुम्हाला वॉटरमध्ये काय मिळालं सांगा. OH मायनस मिळाला. जसं पाठीमागं तुम्हाला H प्लस मिळाला होता तसं तुम्हाला इथं काय मिळाला OH मायनस. ओके, मग OH मायनस हा काय सांगा बेसिक आहे. OH मायनस हा बेसिक आहे. याचा अर्थ इथे वॉटर कसं असतं सांगा बेसिक असतं. वॉटर इज बेसिक. वॉटर इज बेसिक. चला नोट करा. झालं सर्वांचं लिहून? हां लक्ष इकडं. हां आपल्याकडे काय होतं हार्ड वॉटर होतं बरोबर. हार्ड वॉटर हार्ड वॉटरमध्ये काय असतात रे बायकार्बोनेट्स, क्लोराइड्स अँड सल्फेट्स ऑफ कॅल्शियम अँड मॅग्नेशियम. म्हणजे हार्ड वॉटरमध्ये कॅटायन पण असतात आणि ॲनायन पण असतात. फॉर एक्झाम्पल जर समजा तुम्ही MgCl2 असेल वॉटरमध्ये, समजा MgCl2 असेल वॉटरमध्ये, तर याचा अर्थ तर त्या हार्ड वॉटरमध्ये कॅटायन पण आहे आणि ॲनायन पण आहे. कॅटायन कोणते सांगा Mg2+ आणि Cl2 मायनस. ओके, एका Clवरती एक निगेटिव्ह चार्ज, तर 2 Cl तिथं म्हणजे 2 निगेटिव्ह चार्ज. कॅटायन पण आहे आणि ॲनायन पण आहे. ह्या मेथडनं सिंथेटिक रेझिन मेथडनं दोन्ही पण रिमूव्ह होतात, कॅटायन ॲज वेल ॲज ॲनायन. समजा हे हार्ड वॉटर तुम्ही घेतलं आणि हे टाकलं तुम्ही कॅटायन एक्सचेंज रेझिनमध्ये, काय होणार कॅटायन एक्सचेंज रेझिन. कॅटायन एक्सचेंज रेझिन काय होणार बरं. समजा तुम्ही हार्ड वॉटर घेतलं आणि कॅटायन एक्सचेंज रेझिनमधून तुम्ही पास केलं, तर काय होणार कॅटायन रिमूव्ह होणार. कोण रिमूव्ह होणार कॅटायन. कॅटायन रिमूव्ह होणार आणि आपल्याला एक कॅटायन मिळणार कोणता वॉटरमध्ये H+. ओके, हा H+ मिळणार. चला त्यानंतर परत तुम्ही काय केलं याच्यातून पास केलं की नंतर तुम्ही कशातून पास केलं ॲनायन एक्सचेंज रेझिनमधून पास केलं. ॲनायन एक्सचेंज रेझिन. ॲनायन एक्सचेंज रेझिन. ॲनायन एक्सचेंज रेझिनमध्ये काय रिमूव्ह झालं हा ॲनायन रिमूव्ह झाला. कोणता Cl- रिमूव्ह झाला. तुम्हाला कोणता ॲनायन मिळाला सांगा इथं OH-. याचा अर्थ तुमच्या वॉटरमध्ये फक्त आणि फक्त आता दोनच आयन्स आहेत. एक आहे H+ आणि दुसरा आहे OH-. मग H+ OH- म्हणजेच काय सांगा H2O. इथं H+ आहे, इथं OH- आहे, म्हणजेच काय तयार होईल H2O तयार होईल. आणि H2O हे कसलं असणार आहे सॉफ्ट असणार आहे. सॉफ्ट H2O असणार आहे. लक्षात आलं. कारण एकही प्रकारचा कॅटायन आणि ॲनायन शिल्लक राहिलेला नाही. सगळेच्या सगळे कॅटायन इथं रिमूव्ह झाले, सगळेच्या सगळे ॲनायन इथं रिमूव्ह झाले, फक्त H+ आणि OH- शिल्लक राहिला. म्हणजेच H2O तो H2O कसा आहे सॉफ्ट. समजलं. चला नोट करा. कॅटायन एक्सचेंज रेझिनमधून पास केल्यानंतर H+ आयन मिळतो आणि नंतर ॲनायन एक्सचेंज रेझिनमधून पास केल्यानंतर आपल्याला OH- आयन मिळतो.
म्हणजेच फक्त वॉटर शिल्लक राहतं. H प्लस OH मायनस म्हणजेच फक्त वॉटर. चला झाले सर्वांचं लिहून. चला थोडंसं रिवाईज करूया 1-2 मिनिट. लक्ष द्या सर्वांनी. हां आपण काय पाहतोय, हार्डनेस पाहतोय आपण, बरोबर. हार्डनेस हे लिहू नका, फक्त लक्ष द्या. हार्डनेस, ओके. हार्डनेस, हां हार्डनेसचे किती टाईप्स आहेत रे? 2 टाईप आहेत. हां 2 टाईप कोणते? एक आहे टेम्पररी हार्डनेस, बरोबर, आणि सेकंड कोणता आहे? परमनंट हार्डनेस. कोण सांगते मला व्हॉट इज द मिनिंग ऑफ टेम्पररी हार्डनेस? Presence of bicarbonates of calcium and magnesium. Correct. What is the meaning of permanent hardness? Presence of chlorides and sulfates of calcium and magnesium. Correct. हां टेम्पररी हार्डनेस रिमूव्ह करण्याचे किती मेथड्स आहेत? 2 मेथड्स. करेक्ट. परमनंट हार्डनेस रिमूव्ह करण्याचे किती मेथड्स आहेत? 4. हां 2 मेथड्स कोणकोणते आहेत? फर्स्ट आहे बॉइलिंग मेथड, बरोबर, आणि सेकंड कोणते आहे? क्लार्क्स मेथड. सेकंड आहे क्लार्क्स मेथड. समजलं सर्वांना हे? चला 4 मेथड्स याच्या कोणकोणते सांगा. फर्स्ट आहे वॉशिंग सोडा, सेकंड कोणते आहे? कॅलगॉन्स मेथड, थर्ड कोणते आहे? आयन एक्सचेंज मेथड, आणि लास्ट कोणते आहे? सिंथेटिक रेझिन मेथड. याच्यावरती आपल्याला नीटमध्ये आणि JEE मेन्समध्ये क्वेश्चन्स विचारलेत. ते क्वेश्चन्स आपण बघूया. नोट करा. फर्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 1. क्वेश्चन नंबर 1. The temporary hardness of water. Question number 1. The temporary hardness of water. The temporary hardness of water. The temporary hardness of water is due to. Option A Na2SO4. Option B NaCl. Option C CaHCO3 twice, आणि लास्ट ऑप्शन इज CaCl2. हा क्वेश्चन आपल्याला विचारला होता JEE मेन्स 2019. JEE मेन्स 2019. विच ऑप्शन इज करेक्ट? द टेम्पररी हार्डनेस ऑफ वॉटर इज ड्यू टू. टेम्पररी हार्डनेस तुम्हाला विचारलं आहे, कशामुळे सांगा? कशामुळे? फक्त बायकार्बोनेट बघायचा. कुणाचा? कॅल्शियमचा किंवा मॅग्नेशियमचा. आहे का? करेक्ट. सी ऑप्शन इज करेक्ट. समोर सर ना बा इतके इझी क्वेश्चन्स विचारतात, आणि फक्त कशावरती? NCERTवरती. NCERT जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर तुम्ही इझी JEE मेन्स क्वालिफाय करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 2. The temporary hardness of water. The temporary hardness of water. The temporary hardness of water sample. The temporary hardness of a water sample is due to. The temporary hardness of a water sample is due to compound. Is due to compound X. Is due to compound X. Full stop. Boiling this sample. Boiling this sample. Boiling this sample. Boiling this sample convert. Boiling this sample convert X to compound Y. Compound Y. Compound Y. Boiling this sample convert X to compound Y. Full stop. X and Y respectively are. X and Y respectively are. X and Y respectively are. नोट करा. ऑप्शन A MgHCO3 twice and MgOH twice. MgOH twice. Second option B CaHCO3 twice and CaOH twice. C option MgHCO3 twice and CaOH
OH twice D, सॉरी MgHCO3 twice and MgCO3, इथे C मध्ये करा MgCO3 आणि लास्ट ऑप्शन आहे D, CaHCO3 twice and CaO. हा पण जे मेन्स मला क्वेश्चन आहे बरं का, फक्त मला इयर लक्षात नाही आहे 2019 आहे की 20 आहे, पण 19 आणि 20 मधलाच क्वेश्चन आहे हा. कोणता? करेक्ट, फर्स्ट ऑप्शन इज करेक्ट. पहा काय विचारलं तुम्हाला, द टेम्पररी हार्डनेस ऑफ वॉटर सॅम्पल इज ड्यू टू कंपाऊंड एक्स. कंपाऊंड एक्स कोणता असेल, एक तर कॅल्शियमचा बायकार्बोनेट किंवा मग मॅग्नेशियमचा बायकार्बोनेट. आता कॅल्शियमचा बायकार्बोनेट किंवा मॅग्नेशियमचा बायकार्बोनेट सगळीकडेच लिहिलं त्यांनी एक्स. मॅग्नेशियम बायकार्बोनेट, कॅल्शियम बायकार्बोनेट, मॅग्नेशियम बायकार्बोनेट, कॅल्शियम बायकार्बोनेट, त्यांनी हा दिला एक्स. ओके, एक्स अँड वाय रिस्पेक्टिवली आर असं म्हणले, म्हणजे पहिला एक्स आहे आणि दुसरा वाय. तर पहिला एक्स त्यांनी सगळ्याच ऑप्शनमध्ये बरोबर दिला आहे. बरोबर. त्यानंतर दुसरं काय म्हणलं, बॉइलिंग दिस सॅम्पल, आणि ह्या सॅम्पलला जर तुम्ही बॉईल केलं तर एक्सचं कन्वर्जन कशामध्ये होतं, कंपाऊंड वायमध्ये होतं. समजा एक्स हा आपण मानला, तर याला बॉईल केल्यानंतर कन्वर्जन कशामध्ये होणार, याच्यामध्ये होणार का नाही सांगा, याच्यामध्येच होणार ना. MgOH ट्वाईसमध्ये होतं, MgCO3मध्ये नाही होत. मी तुम्हाला लिहून दिले का होत नाही आहे, बिकॉज सोल्युबिलिटी प्रोडक्ट ऑफ MgOH ट्वाईस इज ग्रेटर दॅन MgCO3. येते सर्वांच्या लक्षात. त्यामुळे कोणता ऑप्शन करेक्ट आहे, ए ऑप्शन इज करेक्ट. समजले सर्वांना? आहे एकदम सिम्पल क्वेश्चन होतं. पहा 19 किंवा 20ला हा क्वेश्चन आलेला आहे. चला, JEE मेन्स सप्टेंबर 2020 मधला आपण क्वेश्चन सॉल्व करूया. दी वन दॅट इज, नोट करा क्वेश्चन, दी वन दॅट इज नॉट सुटेबल, दी वन क्वेश्चन नंबर 3, दी वन that is not suitable, the one that is not suitable for the removal of permanent hardness of water is, the one that is not suitable for the removal of permanent hardness of water is, permanent hardness of water is. नोट करा ऑप्शन ए, कॅल्गॉन्स मेथड. फर्स्ट कॅल्गॉन्स मेथड, बी आयन एक्सचेंज मेथड, बी आयन एक्सचेंज मेथड, आयन एक्सचेंज मेथड, सी क्लार्क्स मेथड, आणि डी ट्रीटमेंट विथ Na2CO3. हा क्वेश्चन आपल्याला विचारला होता JEE मेन्स सप्टेंबर 2020. बरोबर आहे, सांगा. सी ऑप्शन इज करेक्ट. बरोबर, सी ऑप्शन इज करेक्ट. काय विचारलं आहे, दी वन दॅट इज नॉट सुटेबल म्हणले, नॉट सुटेबल फॉर दी रिमूव्हल ऑफ परमनंट हार्डनेस ऑफ वॉटर. परमनंट हार्डनेस रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला एक मेथड यूज करता येणार नाही. कोणती सांगा, तर क्लार्क्स मेथड. कारण क्लार्क्स मेथड कुठे यूज करतात, टेम्पररी हार्डनेससाठी. ओके, बाकीच्या 3 कुठे आहेत सांगा, परमनंट हार्डनेसच्या आहेत. ओके, चला घ्या नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 4, इन कंपॅरिझन टू दी zeolite process, for the removal of permanent hardness, in comparison to the zeolite process for the removal of permanent hardness, the synthetic resin method is, the synthetic resin method is.
The synthetic resin method is. Synthetic resin method is. ला ऑप्शन ए. ऑप्शन ए ला. ऑप्शन ए less efficient. Less efficient as it can exchange only anions. Only anions. B more efficient as it can exchange both cations and anions. C option more efficient as it can exchange only cations. And last option less efficient as the resins cannot be regenerated. हा क्वेश्चन आपल्याला विचारला होता JEE मेन्स जानेवारीमध्ये 2020 मध्ये. कोणता? बी ऑप्शन इज करेक्ट. मोर इफिशियंट आहे पा. जिओलाइट प्रोसेसपेक्षा ही प्रोसेस कोणती प्रोसेस? सिंथेटिक रेझिन मेथड म्हणजे आपण जी शेवटला पहिली ती मेथड कशी आहे? मोर इफिशियंट आहे. का मोर इफिशियंट आहे? कारण त्याच्यामध्ये कॅटायन पण रिमूव्ह होतात आणि ॲनायन पण रिमूव्ह होतात. ओके, बी ऑप्शन इज करेक्ट. 2020 मध्ये क्वेश्चन आला होता. चला नीट 2019 मधला क्वेश्चन घ्या. नीट 2019 हे लिहून झालं सर्वांचा. चला क्वेश्चन नंबर 5. Question number 5. The method used to remove temporary hardness of water. The method used to remove temporary hardness of water is. Now, option A synthetic resin method. Option B Calgon's method. C Clark's method. बरोबर, Clark's method. And last option is ion exchange method. हा आपल्याला क्वेश्चन विचारला होता नीट 2019 मध्ये 2019 मध्ये. एकदम सिंपल आहे. सांगा. सी क्लार्क्स मेथड. बॉइलिंग आणि क्लार्क ह्या मेथड कशासाठी आहेत? टेम्पररी हार्डनेस रिमूव्ह करण्यासाठी आहेत. बाकीच्या जे 4 मेथड्स आहेत त्या परमनंट हार्डनेस रिमूव्ह करण्यासाठी आहेत. समजलं पॉईंट हा सर्वांना? तर हा झाला आपला पॉईंट कंप्लीट. कोणता? हार्ड अँड सॉफ्ट वॉटर झालं. बघा नेक्स्ट पॉईंट आहे. नेक्स्ट पॉईंट इज डिग्री ऑफ हार्डनेस. डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर. हा जो पॉईंट आहे
तो आपल्याला NCERTमध्ये दिलेला नाही आहे हा पॉईंट. डिग्री ऑफ हार्डनेस, डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर हा पॉईंट NCERTमध्ये नाही आहे. हा रेफरन्स बुकमध्ये पॉईंट आहे, क्वेश्चन विचारतं त्याच्यावरती, त्यामुळे आपण हा क्वेश्चन घेतो आहे. डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर म्हणजे काय बघा, तर डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर इज एक्सप्रेस in terms of CaCO3 equivalent. डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर ही एक्सप्रेस केली जाते. कशामध्ये एक्सप्रेस केली जाते, तर इन टर्म्स ऑफ CaCO3 आता कॅल्शियम कार्बोनेट इक्विव्हॅलंट. आता स्टेप बाय स्टेप आपण याचा मिनिंग बघूया. कॅल्शियम कार्बोनेट, आता मला सांगा, समजा तुमच्याकडे वॉटर आहे, ओके, हे तुमच्याकडे वॉटर आहे H2O, दिस इज H2O, आणि याच्यामध्ये समजा मी हा कंपाऊंड टाकला CaCO3, हा कंपाऊंड टाकला, तर ते वॉटर हार्ड वॉटर असेल किंवा सॉफ्ट वॉटर असेल सांगा? सॉफ्ट असेल ना, कारण कॅल्शियम कार्बोनेट हा रिस्पॉन्सिबल नाही आहे हार्ड वॉटरसाठी. तर हार्ड वॉटरसाठी 6 कंपाऊंड रिस्पॉन्सिबल आहेत. एक तर बायकार्बोनेट पाहिजेत कॅल्शियम मॅग्नेशियमचे, किंवा मग क्लोराईड पाहिजेत कॅल्शियम मॅग्नेशियमचे, किंवा मग सल्फेट पाहिजेत. ओके, मग कॅल्शियम कार्बोनेट जर वॉटरमध्ये असेल किंवा नसेल काय फरक पडणार आहे का? हार्ड वॉटर असेल का ते नाही नसणार आहे ते. मग आता इथे कॅल्शियम कार्बोनेटच का चूज केलं असेल? डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर हे एक्सप्रेस करण्यासाठी आपण कॅल्शियम कार्बोनेटच का चूज केलं? दुसरा एखादा कंपाऊंड आपण का नाही चूज केला? तर एकदम सिम्पल आहे. क्वेश्चन 5 CaCO3 का? बरोबर, CaCO3 का घेतला असेल आपण डिग्री ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर आपल्याला एक्सप्रेस करण्यासाठी? तर त्याचं ॲन्सर काय त्याचं सोल्युशन काय तर याच्यामध्ये 2 रिझन्स आहेत. कॅल्शियम कार्बोनेट का घेतला असेल? तर पहिलं रिझन आहे की मॉलिक्युलर वेट. फर्स्ट रिझन काय? तर मॉलिक्युलर वेट अँड इक्विव्हॅलंट वेट. मॉलिक्युलर वेट ऑफ CaCO3, मॉलिक्युलर वेट ऑफ CaCO3 किती आहे? 100. करेक्ट, 100 येतं बघा. कॅल्शियम कार्बोनेटचं मॉलिक्युलर वेट, कॅल्शियमचं मॉलिक्युलर मास किती असतं सांगा? 40 असतं. कॅल्शियमचं मॉलिक्युलर मास किती आहे सांगा? म्हणजे ॲटॉमिक मास किती आहे? कॅल्शियमचं 40 आहे, बरोबर. कार्बनचं किती असतं? 12 असतं की नसतं? 12. ओके, एका ऑक्सिजनचं किती असतं? 16. तर इथं 3 ऑक्सिजन आहेत, 48 झालं ना हे. मग हे कॅल्क्युलेशन करून काय आलं? 100 आलं. चला, त्यानंतर इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3, इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 इज 50. बरोबर त्याच्या निम्मा आहे CaCO3. इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 कसं काढलं हे? कॅल्शियम कार्बोनेटचं इक्विव्हॅलंट वेट. तर हे तुम्हाला सेक्शन 1मध्ये फर्स्ट टॉपिक आहे मोल कन्सेप्ट. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आहे हाऊ टू कॅल्क्युलेट इक्विव्हॅलंट वेट. ओके, हाऊ टू कॅल्क्युलेट इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3. जर माहीत नसेल तर अजून एक आपण पुढं फॉर्म्युला त्याचा लिहूया. आता लक्ष इकडं मग कॅल्शियम कार्बोनेट जर वॉटरमध्ये असेल, तर हार्ड वॉटर नसणार आहे ते, बरोबर. ते एक मेन रिझन. दुसरं रिझन काय की कॅल्शियम कार्बोनेटचं जे मॉलिक्युलर वेट आहे ते बरोबर 100 आहे, आणि जे इक्विव्हॅलंट वेट आहे ते बरोबर त्याच्या हाफ आहे. किती आहे? 50 आहे. त्यामुळे कॅल्क्युलेशनसाठी हे कसं पडेल आपल्याला? इझी पडेल. 100 जर एखाद्याचा मॉलिक्युलर मास असेल तर कॅल्क्युलेशन कसं होणार? इझी होणार. सो इझी फॉर कॅल्क्युलेशन. कॅल्क्युलेशनसाठी सोपं आहे म्हणून आपण कॅल्शियम कार्बोनेट चूज केला. आणि दुसरा रिझन काय? तर हा जो सॉल्ट आहे तो कसा आहे? मोस्ट इनसोल्युबल सॉल्ट आहे हा. कॅल्शियम कार्बोनेट हा जो सॉल्ट आहे तो सॉल्ट कसा आहे? मोस्ट इनसोल्युबल म्हणजे काय? हा वॉटरमध्ये डिझॉल्व होतच नाही. मोस्ट इनसोल्युबल सॉल्ट आहे. हे 2 त्याचे मेन रिझन्स आहेत कॅल्शियम कार्बोनेट आपण का चूज केलं ते. समजलं सरांना? एक तर त्याचा मॉलिक्युलर वेट 100 आहे आणि इक्विव्हॅलंट वेट 50 आहे, आणि दुसरं म्हणजे हा सॉल्ट कसा आहे? मोस्ट इनसोल्युबल आहे, आणि म्हणून आपण डिग्री ऑफ हार्डनेस एक्सप्रेस करण्यासाठी कॅल्शियम कार्बोनेट हा कंपाऊंड यूज केला आपण. लिहून झालेत प्रसरांचं? चला
चला याचा फॉर्म्युला काय ते आपण बघूया. फॉर्म्युला फॉर्म्युला लिहून घ्यायचा आहे फॉर्म्युला सर्वांनी. फॉर्म्युला आहे CaCO3 इक्विव्हॅलंट किंवा इक्विव्हॅलंट ऑफ CaCO3 किंवा यालाच म्हणू शकता आपण हार्डनेस. इक्विव्हॅलंट ऑफ CaCO3 मीन्स हार्डनेस इज इक्वल टू काय लिहायचं इथं मास ऑफ हार्डनेस प्रोड्यूसिंग substance into equivalent weight of CaCO3 upon equivalent weight of harness producing substance. हार्डनेस काढण्याचा फॉर्म्युला काय आहे म्हणजे इक्विव्हॅलंट ऑफ CaCO3 फॉर्म्युला काय एकदम सिंपल आहे मास ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स. आता मला सांगा हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स कोणकोणते तर 6 आहेत. ओके बायकार्बोनेटचे 2 क्लोराईडचे 2 आणि सल्फेटचे 2 असे की झाले टोटल 6. त्या 6पैकी कोणताही तुम्हाला एक देतील त्याचं काय लिहायचं इथं मास लिहायचं. समजा तुम्हाला काय दिला MgCl2 दिला तर इथं काय लिहिणार तुम्ही MgCl2चं मास लिहायचं. ओके मास ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स इंटू काय करायचं सांगा तर इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 करायचं. इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 डिवायडेड बाय काय करायचं इक्विव्हॅलंट वेट ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स म्हणजे कुणाचं याचं. इथं लिहायचं मास आणि इथे काय लिहायचं याचं इक्विव्हॅलंट वेट लिहायचं. इथं आपण काय लिहिणार याचं मास लिहिणार आणि इथं आपण काय लिहिणार त्याचंच इक्विव्हॅलंट वेट लिहायचं. समजलं सर ना. वरती काय लिहायचं बघा इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3. हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. चला पुढे पहा सेम फॉर्म्युला आहे इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 इज इक्वल किंवा तुम्ही डायरेक्ट काय लिहू शकता सांगा मास ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स इंटू काय करू शकता हे तुम्हाला माहिती आहे इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 किती सांगा 50 अपॉन काय करू शकता तुम्ही इक्विव्हॅलंट वेट ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स. कारण कॅल्शियम कार्बनचं इक्विव्हॅलंट वेट किती आहे तर 50 आहे डिवायडेड बाय काय आहे सेम इक्विव्हॅलंट वेट ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स. आता हे इक्विव्हॅलंट वेट म्हणजे काय ते थोडंसं आपण पाहूया. इक्विव्हॅलंट वेट ॲक्च्युली तुम्हाला हे मोल कन्सेप्टमध्ये झालेलं आहे. लिहून झाले ते फॉर्म्युले 2. चला लिहून घ्या फर्स्ट. इक्विव्हॅलंट वेट म्हणजे काय ते आपण बघूया. तर इक्विव्हॅलंट वेट ऑफ सॉल्ट इक्विव्हॅलंट वेट ऑफ सॉल्ट. तर आपण हे जे बघतो ना सगळे हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स किती आहेत 6 तर त्या 6च्या 6 काय आहेत सॉल्ट येते सगळे काय ते सॉल्ट आहेत. आणि आपण जर चूज केलं ना CaCO3 तो सुद्धा काय एक सॉल्टच आहे. ओके मग इक्विव्हॅलंट वेट कसं करतात सॉल्टचं इज इक्वल टू काय लिहितं सांगा फॉर्म्युला मास ऑफ सॉल्ट. त्या सॉल्टचं काय लिहायचं फॉर्म्युला मास लिहायचा. फॉर्म्युला मास म्हणजे काय आता जे सांगितलं ते तुम्हाला CaCO3चं मॉलिक्युलर मास किती आहे
मॉलिक्युलर मास किती आहे 100 आहे बरोबर. ते सॉल्ट आहे म्हणून आपण काय म्हणतो फॉर्म्युला मास म्हणतो. ओके, फॉर्म्युला मास ऑफ सॉल्ट डिवायडेड बाय काय करायचं, डिवायडेड बाय टोटल पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह चार्जेस. टोटल पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह चार्जेस यालाच व्हॅलन्सी फॅक्टर पण म्हणतात. यालाच काय म्हणतात व्हॅलन्सी फॅक्टर किंवा एन फॅक्टर पण म्हणतात त्याला, एन फॅक्टर. फॉर्म्युला मास ऑफ सॉल्ट डिवायडेड बाय टोटल पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह चार्जेस मीन्स व्हॅलन्सी फॅक्टर. पहा एक्झाम्पल पाहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल इक्विव्हॅलंट वेट ऑफ कॅल्शियम कार्बोनेट इज इक्वल टू. समजा आपण कॅल्शियम कार्बोनेटचं इक्विव्हॅलंट वेट काढूया. इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3 इज इक्वल टू. बघा बरं फॉर्म्युला मास ऑफ सॉल्ट काय सांगा, याचा फॉर्म्युला मास लिहा. फॉर्म्युला मास म्हणजे त्याचा मॉलिक्युलर मास किती 100 बरोबर. 100 डिवायडेड बाय काय लिहिलं आहे टोटल पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह चार्जेस. याच्यामध्ये किती पॉझिटिव्ह चार्जेस सांगा मला. सांगा इथं काय आहे रे Ca2+ आहे आणि CO3 आहे. किती पॉझिटिव्ह चार्ज आहे किंवा किती निगेटिव्ह चार्ज आहे 2. समजलं का नाही सर्वांना हे CaCO3. ओके म्हणजे इथे काय सांगा 2. किती टोटल पॉझिटिव्ह चार्जेस आहेत 2 किंवा निगेटिव्ह चार्ज इज इक्वल टू काय सांगा 50 इज इक्वल टू 50. बा मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की कॅल्शियम कार्बोनेटचं मॉलिक्युलर मास हे 100 आहे. पण हे सॉल्ट असल्यामुळं आपण मॉलिक्युलर मास वर्ड न यूज करता कोणता वर्ड यूज करतो फॉर्म्युला मास यूज करतो सॉल्टसाठी. ओके मग सॉल्टचं फॉर्म्युला मास किती आहे 100 डिवायडेड बाय CaCO3मध्ये किती पॉझिटिव्ह चार्जेस आहेत 2 किंवा किती निगेटिव्ह चार्जेस आहेत तर 2 आहेत म्हणून डिवायडेड बाय आपण काय केलं 2 केलं इज इक्वल टू काय आलं 50. हे झालं इक्विव्हॅलंट वेट ऑफ CaCO3. समजलं सर्वांनी इथपर्यंत लिहून घेतलं सर्वांनी. चला एक टेबल तयार करता. त्या टेबलच्या फॉर्ममध्ये आपण हे जे 6 आहेत हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स त्यांचं आपण इक्विव्हॅलंट वेट काढूया. तिथं आपण फर्स्ट लिहा फॉर्म्युला त्यानंतर इथं आपण लिहा मॉलिक्युलर मास यालाच आपण काय म्हणतो फॉर्म्युला मास. त्यानंतर इथं आपण लिहा व्हॅलन्सी फॅक्टर आणि इथे आपण लिहा इक्विव्हॅलंट वेट. किती आहेत सांगा हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स 6 आहेत ना. 2 कार्बोनेट 2 क्लोराईड आणि 2 सल्फेट. चला फर्स्ट आपण इथे लिहा कार्बोनेट कुणाचा कॅल्शियमचा CaHCO3 ट्वाईस. सांग याचं मॉलिक्युलर मास म्हणजे फॉर्म्युला मास किती असेल सांगा बरं. कॅल्शियम बाय कार्बोनेटचं कॅल्शियमचं किती असतं सांगा 40. एका हायड्रोजनचं 1 तर इथं 2 हायड्रोजन आहेत ते 2 झालं. कार्बनचं 1 असतं इथं 2 कार्बन आहेत कार्बनचं 12 असतं इथे 2 कार्बन म्हणजे 24 होणार. ते एका ऑक्सिजनचं 16 असतं इथे टोटल ऑक्सिजन किती सांगा 6 ऑक्सिजन आहेत. मग 16 × 6 करा टोटल करून मला सांगा बरं ॲन्सर किती येते ते इथं. चला सांगा पटकन. कॅल्शियम हायड्रोजन कार्बोनेटचं फॉर्म्युला मास किती 1. परत एकदा करा कॅल्क्युलेशन व्यवस्थित. हे बघा कॅल्शियमचे किती सांगा रे 40 आहे का नाही सांगा 40. बरं ठीक आहे तसं नसेल तर काय करा मग आधी याचं काढा तुम्ही एका HCO3चं किती हे कॅल्शियमचं झालं हे कोणाचं झालं
कॅल्शियमचं आता HCO3चं किती येणार बघा, हायड्रोजनचं 1 प्लस कार्बनचं 12 प्लस ऑक्सिजनचं 48 इज इक्वल टू ओके 48 इज इक्वल टू किती आलं बघा हे 8 2 1 1 5 6 7 किती आलं 71 असे टोटल 2 आहेत ना HCO3 2 आहेत म्हणजे 71 इंटू 2 हे किती आलं बघा टोटल पहा 71 इंटू 2 नाही काहीतरी मिसिंग आहे 1 मिनिट CaHCO3 टॉईस कॅल्शियम बायकार्बोनेट कॅल्शियमचं 40 हायड्रोजनचं 2 कार्बनचं 24 ऑक्सिजनचं 16 इंटू 6 किती आलं हे बघा 96 करा बरं हे टोटल किती येते बघा 162 हां 1 मिनिट शेड सरांनी फॅलन्सी फॅक्टर सांगा फॅलन्सी फॅक्टर म्हणजे काय रे टोटल नंबर ऑफ पॉझिटिव्ह अँड टोटल नंबर ऑफ पॉझिटिव्ह और निगेटिव्ह चार्जेस किती सांगा 2च आहेत ना Ca2 प्लस किंवा इथं HCO3 मायनस आहे एका HCO3 मायनसवरती 1 निगेटिव्ह चार्ज असतो तर इथं 2 आहेत म्हणून 2 निगेटिव्ह चार्जेस म्हणजे फॅलन्सी फॅक्टर काय आला 2 हां 162/2 करा तुम्हाला काय मिळेल इक्विव्हॅलंट वेट मिळेल किती आलं सांगा 81 सेम त्या टाईप कशाचं काढतात आता MgHCO3 टॉईस काढायचं मॅग्नेशियमचं किती असतं 24 असतं ओके कॅल्शियमचं 40 आहे मॅग्नेशियमचं 24 आहे MgHCO3 टॉईस किती आलं MgHCO3 146 आपण काय येणार 2/2 सांगा हे किती आलं 73 त्यानंतर नेक्स्ट आहे CaCl2 त्यानंतर MgCl2 त्यानंतर आहे CaSO4 त्यानंतर आहे MgSO4 काढा हे सर्वांचे आता चला पटपट CaCl2 40 आणि हे 71 किती झालं 111/2 किती झालं हे 55.5 त्यानंतर MgCl2चं इक्वलंट वेट आधी काढा फॉर्म्युला मास Mg तर 24 आहे आणि याचं 71 किती झालं 95 झालं हे 95/2 येणार सांग किती झालं हे 47.5 नेक्स्ट CaSO4 बघा कॅल्शियमचं बघा किती आहे 40 सल्फरचं किती असतं ॲटॉमिक मास 32 असतं सल्फरचं 32 आहे ऑक्सिजनचं 16 आहे टोटल ऑक्सिजन 4 आहेत 64 होईल त्याचं सांग CaSO4चं किती आहे 136 कॅल्शियम सल्फेटचं 136 अपॉन काय करा 2 68 त्यानंतर MgSO4 बघा किती येते मॅग्नेशियमचं 24 सल्फरचं 32 आणि ऑक्सिजनचं 16 टोटल ऑक्सिजन 64 करा सांग किती आलं MgSO4चं 120/2 काय आलं हे 60 तर हे झाले सर्व इक्विव्हॅलंट वेट्स ऑफ हार्डनेस प्रोड्युसिंग सबस्टन्स चला झालं सर्वांचं हां
नेक्स्ट आहे लक्ष इकडं युनिट ऑफ हार्डनेस. युनिट ऑफ हार्डनेस. युनिट ऑफ हार्डनेस. तर हार्डनेसचं युनिट ऑफ हार्डनेस. तर हार्डनेसचं युनिट काय लिहायचं, तर युनिट ऑफ हार्डनेस इज PPM. तर काय लिहायचं, PPM असं लिहायचं. PPM दॅट इज, हेच कधी कधी असं पण येतात मिलीग्रॅम पर लिटर. मिलीग्रॅम पर लिटर. PPM म्हणजेच काय, मिलीग्रॅम पर लिटर. PPM 1 PPM. 1 PPM इज इक्वल टू काय असतं, 1 मिलीग्रॅम पर लिटर असतं. 1 मिलीग्रॅम पर लिटर. हार्डनेसचं युनिट काय सांगा, PPM आहे. PPM म्हणजे हे आपण असं पण येतो मिलीग्रॅम पर लिटर असं लिहितो आहे. मग 1 PPM इज इक्वल टू काय झालं, 1 मिलीग्रॅम पर लिटर. 1 PPM इज इक्वल टू 1 मिलीग्रॅम पर लिटर. म्हणजे PPM म्हणजे काय ते आपण बघूया. व्हॉट इज मीन बाय PPM. पहा PPM. तर PPMचा लॉंग फॉर्म काय पहा, PPM याचा अर्थ पार्ट्स पर मिलियन. पार्ट्स पर मिलियन. पार्ट्स पर मिलियन. PPM. PPMचा लॉंग फॉर्म काय सांगा, तर पार्ट्स पर मिलियन. देन व्हॉट इज मीन बाय पार्ट्स पर मिलियन. तर पार्ट्स पर मिलियनची डेफिनेशन बघा काय आहे. तर पार्ट्स पर मिलियनची डेफिनेशन काय बघा, मला सांगा पार्ट पुढे म्हणले पर म्हणजे डिवायडेड बाय मिलियन. मिलियन म्हणजे किती सांगा, मिलियन म्हणजे किती असते व्हॅल्यू, 10 लाख. मिलियन म्हणजे किती, 10 लाख, 10 लाख. आणि 10 लाख आपण हे कसं लिहितो, 10 लाख आपण हे असं पण लिहू शकतो 10⁻⁶. 1000 आपण कसं लिहितो सांगा, 1000 10⁻3. तसं 10 लाख आपण कसं लिहिणार, 10⁻6. समजलं हे. तर मिलियन याचा अर्थ 10 लाख. 10 लाख आपण ते 10च्या पॉवरमध्ये कसं लिहिणार, 6 लिहिणार. जसं 1000 म्हणजे आपण 10⁻3 लिहितो, तसं 10 लाख मीन्स 10⁻6. ओके, 10⁻6. मिलियन मीन्स 10⁻6 हे लक्ष ठेवा. आता पार्ट्स पर मिलियन म्हणजे काय, तर पार्ट डिवायडेड बाय मिलियन. एकदम सिम्पल आहे डेफिनेशन. नंबर ऑफ पार्ट्स. नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूट. नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूट. नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूट present in number of parts of solute present in million. present in million. million याचा अर्थ 10⁻6 parts of solution. 10⁻6 parts of solution. 10⁻6 parts of solution. This is the simple definition of PPM. PPM म्हणजे काय, तर पार्ट पर मिलियन आहे. पार्ट पर मिलियन म्हणजे काय, कुणाचे पार्ट, तर नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूट. नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूट प्रेझेंट इन मिलियन. प्रेझेंट इन मिलियन. मिलियन मीन्स 10⁻6 पार्ट्स ऑफ सोल्युशन. मला सांगा, तुम्हाला फर्स्ट टॉपिकमध्ये मोलॅरिटी हा एक कॉन्सेप्ट झालेला आहे. मोलॅरिटी झाला का नाही, हा मोलॅरिटी, मोलॅलिटी, मोल फ्रॅक्शन, ओके, नॉर्मॅलिटी हे तुम्हाला तिथं झालेलं आहे. मला सांगा मोलॅरिटी, जर मी तुम्हाला म्हणलं 1 मोलर सोल्युशन आहे तुमच्याकडे, किती सोल्युशन आहे, 1 मोलर सोल्युशन आहे, तर याचा मिनिंग काय झाला, तर याचा मिनिंग झाला 1 मोल सोल्यूट. किती मोल सोल्यूट, 1 मोल सोल्यूट. कशामध्ये, इन 1 लिटर सोल्युशन. 1 लिटर सोल्युशन. इथे का सर्वांच्या लक्षात, 1 मोलर सोल्युशन याचा अर्थ 1 मोल सोल्यूट कशामध्ये, 1 लिटर सोल्युशनमध्ये. तसं पार्ट्स पर मिलियन म्हणजे काय, तर नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूट प्रेझेंट इन मिलियन. 10⁻6 पार्ट्स ऑफ सोल्युशन. समजले सर्व नाही. आता याचा फॉर्म्युला काय लिहायचा पहा, किंवा तुम्ही सेकंड डेफिनेशन पण याचे काय लिहू शकता बघा. सेकंड डेफिनेशन देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे लिहून झालं सर्वांचं. सेकंड डेफिनेशन बघायचे पार्ट्स पर मिलियनची. त्यालाच खाली तुम्ही ऑर करून लिहा. त्यालाच खाली तुम्ही ऑर करा आणि लिहा. काय लिहायचं पहा, नंबर ऑफ पार्ट्स ऑफ सोल्यूटमधले. समजा सोल्यूट आपण कशामध्ये घेतलं, मासमध्ये. ओके, मास ऑफ सोल्यूट. मास ऑफ सोल्यूट इन ग्रॅम. मास ऑफ सोल्यूट इन ग्रॅम, G in gram. mass of solute in gram present in 10⁻6 म्हणजेच काय, मिलियन. present in 10⁻6 ग्रॅम ऑफ सोल्युशन. 10⁻6 ग्रॅम ऑफ सोल्युशन. पार्ट्स पर मिलियनचे दुसरे डेफिनेशन काय लिहायचे, मास ऑफ सोल्यूट इन ग्रॅम प्रेझेंट इन 10⁻6 ग्रॅम ऑफ सोल्युशन. सांग PPMचा फॉर्म्युला काय झाला रे, PPM इज इक्वल टू
PPM इज इक्वल टू फॉर्म्युला काय सांगा, तर मास ऑफ सोल्यूट आहे कशामध्ये, ग्रॅममध्ये. मास ऑफ सोल्यूट इन ग्रॅम डिवायडेड बाय काय करणार, मास ऑफ सोल्युशन करणार, डिवायडेड बाय मास ऑफ सोल्युशन कशामध्ये, ग्रॅम. मास ऑफ सोल्युशन इन ग्रॅम इंटू काय करणार, 10⁶. दिस इज कॉल्ड PPM. एकदम सिंपल आहे. PPM मीन्स मास ऑफ सोल्यूट इन ग्रॅम डिवायडेड बाय मास ऑफ सोल्युशन इन ग्रॅम इंटू 10⁶. हे 10⁶ म्हणजे काय, तर मिलियन. लक्षात ठेवा ते. 10⁶ मीन्स मिलियन. आता बघा एक एक्झाम्पल बघा. समजा माझ्याकडे 5 PPM सोल्युशन आहे. किती आहे सांगा, 5 PPM सोल्युशन आहे. तर मला याचं मिनिंग लिहायचं. कसं लिहिणार मिनिंग मी, जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं 1 मोलर सोल्युशन आहे, तर याचं मिनिंग काय सांगितलं तुम्ही, 1 मोल कशामध्ये आहे, 1 लिटर सोल्युशनमध्ये आहे. तसं माझ्याकडे 5 PPM सोल्युशन आहे, तर याचा अर्थ काय, 5 ग्रॅम सोल्युशन आहे माझ्याकडे. किती, 5 ग्रॅम सोल्यूट आहे. किती ग्रॅम सोल्यूट आहे, 5 ग्रॅम सोल्यूट. प्रेझेंट इन कशामध्ये आहे, 10⁶ ग्रॅम सोल्युशन. 10⁶ ग्रॅम सोल्युशन. मोलॅरिटीची माहिती आहे डेफिनेशन, नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट प्रेझेंट इन 1 लिटर ऑफ सोल्युशन. तसं PPM बघा, 5 PPM सोल्युशन याचा अर्थ 5 ग्रॅम सोल्यूट आहे कशामध्ये, तर 10⁶ ग्रॅम सोल्युशनमध्ये. 5 PPM सोल्युशन. जर मी तुम्हाला म्हणलं 10 PPM सोल्युशन आहे, तर याचा मिनिंग काय होईल सांगा, 10 ग्रॅम सोल्यूट कशामध्ये आहे, 10⁶ ग्रॅम सोल्युशनमध्ये. चला झालं सरांचं इथपर्यंत. चला एक आपण प्रॉब्लेम सॉल्व करूया. एक क्वेश्चन, what is the concentration of solution, problem, what is the concentration of solution, what is the concentration of solution in ppm, what is the concentration of solution in ppm, when 5.0 into 10⁻⁻5 gram, 5.0 into 10⁻⁻5 gram of CO2 carbon dioxide is dissolved in 100 gram of solution, dissolved in 100 gram of solution, 100 gram of solution, 100 gram of solution. तुम्हाला काय विचारलं सांगा, कॉन्सन्ट्रेशन विचारलं. ओके, कॉन्सन्ट्रेशन विचारलं आहे कशामध्ये, PPM मध्ये. आणि तुम्हाला काय सांगितलं आहे की 5.0 into 10⁻⁻5 ग्राम CO2 हा डिझॉल्व केला आहे. कशामध्ये डिझॉल्व केला आहे, तर 100 ग्रॅम सोल्युशनमध्ये. तर मला सांगा PPM कसं करणार तुम्ही याचं, PPM इज इक्वल टू काय असतं सांगा, मास ऑफ सोल्यूट. CO2 हा काय, CO2 तुम्ही डिझॉल्व केला आहे, म्हणजे CO2 तुमचा काय झाला, सोल्यूटचं मास किती आहे, 5.0 into 10⁻⁻5 अपॉन काय दिले तुम्हाला खाली, मास ऑफ सोल्युशन. बघा हे तुम्हाला मास दिले 100 ग्रॅम ऑफ सोल्युशन म्हणले. 100 ग्रॅम ऑफ सोल्युशन म्हणजे सोल्युशनचं मास तुम्हाला दिलं आहे किती, 100 ग्रॅम इंटू काय करायचं, 10⁻⁶ करायचं. सांग PPM किती आलं, कराय कॅल्क्युलेशन बघा. हे 100 तुम्ही 10⁻² पण लिहू शकता बघा. 100 कसं लिहिणार, 10⁻², 10चा स्क्वेअर, ते वरती जाऊ 10⁻⁻2 होणार. येताना सरांच्या लक्षात बघा, हे तुम्ही अजून कसं लिहू शकताय, 5 into
10⁻⁵ इंटू 10⁻⁻2 इंटू 10⁻⁶ हे तुम्ही असं पण करू शकताय. कारण 100 तुम्ही 10⁻² पण लिहू शकता ना, असं पण लिहू शकताय तुम्ही 10² ते वरती जाऊ द्या. काय होणार 10⁻⁻² होणार. बघा हे काय इथं काय ना 10⁻⁷ आणि इकडं काय 10⁻⁶ आहे. -6 + 6 घालून टाका 10⁻⁻1 शिल्लक राहणार. मग 5 इंटू 10⁻⁻1 म्हणजे काय असतं 0.5 असतं. काय सांगा 0.5 म्हणजे सांगा कॉन्सन्ट्रेशन किती आहे 0.5 ppm 0.5 ppm. समजलं सर्वांना हे ppm कसं करतात एकदम सिम्पल आहे ppm 0.5 ppm. ठीक आहे. याच्या पुढचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया.